श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय। ओम स्वामी समर्थ साधना केंद्र प्रस्तुत, साधक स्वामींचा नमस्कार। आजचा विषय आपल्याला खूप चांगला वेगळा आहे। आजचा विषय थोडासा नाजूक पण आहे, तो म्हणजे मैत्री। मला असं सगळ्यांना सांगा असं प्रामाणिकपणे की आपण स्वतःशी कधी मैत्री केली? आपण स्वतःशी कधीच मैत्री नाही केली, आणि आपण रादर स्वतःशी मैत्री करत पण नाही, नाहीतर कन्फ्युजिंग असं काही होणार नाही। स्वतःशी जर मैत्री आपली असेल तर आपण मला असं वाटतं की खूप बाहेर सुद्धा आपण खूप प्रामाणिक राहू शकू। कित्येक लोक विचारतात की साधनेमध्ये मैत्री कशी? तुम्ही साधनेशी जर मैत्री केली, तुम्ही ध्यानाशी मैत्री तुम्ही केलीत, जपाशी तुम्ही मैत्री केलीत, धारणेशी तुम्ही मैत्री केलीत, तर ते तुम्हाला जास्त आत्मसात होईल। तुमची पहिल्यांदी कुठल्याही गोष्टीबरोबर मैत्री जमल्याशिवाय, नातं जोडल्याशिवाय पहिल्यांदा मैत्रीच सुरू होतं, मग नातं त्याला आपण रुपये देतो। ते झाल्याशिवाय तुम्ही एकरूप व्हाल तर नाही होणार। तर मला असं म्हणायचं की मैत्री हा शब्द अतिशय खरं म्हणलं तर खूप खूप उच्च शब्द आहे। लोक किती आणि कशा पद्धतीने तो वापरला जातो किंवा कशा पद्धतीने रोजच्या व्यवहारामध्ये तो आणला जातो, फार शिकण्यासारखं आहे। म्हणजे माझ्या गुरुंनी मला एकदा सांगितलं की अरे तू स्वतःशी मैत्री कधी केलीस? तू आधी बघ, आधी स्वतःशी मैत्री करतो, तुझ्या घट्ट होईल, त्यावर तू अध्यात्माबरोबर जी गोष्ट करशील ती प्रामाणिक असेल, ती खरी मैत्री असेल तुझी साधनेबद्दल, ध्यानाबद्दल, जपाबद्दल, धारणेबद्दल। तुला काय वाटतं? त्या प्रत्येक गोष्टीशी तू मैत्री करायला लाग, आणि मग मात्र मी ह्या सगळ्या गोष्टींवर पहिल्यांदा मैत्री करायला लागलो। मी आधी पहिल्यांदा स्वतःशी माझ्या मैत्री केलं, मी स्वतः पहिल्यांदा लिखून घेतलं की मी स्वतः काय आहे। मग मला कळलं की आपण कुठे आहोत, आणि मग त्याप्रमाणे गुरु सांगेल तसं आपण वागायला सुरुवात केली। गुरुशी नातं हे गुरुसारखंच होतं, पण मैत्री पण होती। ते आमच्याशी खूप चांगले बोलायचे, नेहमी वेगवेगळ्या गोष्टींवरती आमची चर्चा व्हायची, पण ह्या सगळ्यांना ते नेहमी मला सांगायचे की अरे मैत्री हे खूप असं छान असावी लागते आपली, आपल्या आयुष्यामध्ये आपल्यासाठी। अनेक उदाहरण आपण ऐकतो बघा की मला ह्या मित्रांनी फसवलं, मला ह्या मैत्रिणींनी फसवलं, अशा अनेक गोष्टी आपण ऐकत असतो व्यवहारामध्ये, ते कायम घडत असतात, कायम होतात। गुरु शिष्यांमध्ये सुद्धा ह्या गोष्टी होतात, मग दोघे नाराज होतात, मग मैत्रीमध्ये व्यवहार आला की मग आणखीनच गोंधळ होतो। आणि मैत्री या शब्दाची मजाच जाते। मैत्री कशी निखळ असावी? तुझ्याकडनं मला काही घेणं नाही, माझ्याकडनं तुला काही घेणं नाही, तू तसा मस्त छान राहा, मी मस्त छान राहतो, पण दोघं जेव्हा आपण एकमेकाला भेटू त्या विचारांची देवाण घेवाण किंवा खूप मस्त राहू आपण,
कितीतरी दिवसाने आपण भेटणार आहोत. रोज भेटणं वेगळं आणि कितीतरी दिवसाने भेटून गप्पा मारणं वेगळं. रोज सुद्धा आपण गप्पा मारू ना, काय हरकत आहे. पण मैत्री खूप चांगली असावी लागते. मी असं म्हणेन घरामध्ये सुद्धा एकत्र कुटुंब पद्धतीत सुद्धा म्हणजे नवऱ्या बायकोचं जरी नातं असलं तरी मी म्हणून त्यांची पहिली मैत्री चांगली व्हायला पाहिजे, तेव्हा ती नाती चांगली टिकतात. ती मैत्री खूप छान असावी लागते. दोन भावांमधली मैत्री चांगली असावी लागते, दोन मित्रांमधली असावी लागते, बहीण भावांमधली असावी लागते, आई वडिलांमधली सुद्धा असावी लागते. ही मैत्री तुमची चांगली झाली मग सगळ्या पुढच्या गोष्टी सोप्या असतात. पण त्याच्यामध्ये बाध यायला लागली मग तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये बाध यायला लागते आणि मग तुमचा स्वतःवरचा, दुसऱ्यांवरचा आणि इतर समाजावरचा विश्वास उडायला लागतो. मग लोक म्हणतात की आमचा विश्वासच नाही आहे. म्हणजे मी कोणाशी मैत्री करावी किंवा कोणी माझ्याशी मैत्री करावी असं माणूसच नाही, असं होऊ शकत नाही हो. जशी तुमच्यात खोट आहे तशी त्याच्यात खोट आहे. पण ह्या दोघांनी एकमेकाला बघणं, चूक कोणाची ह्यापेक्षा सुद्धा ती चूक सुधारता कशी येईल मैत्रीमध्ये, ते खूप चांगलं असतं. आपण ती सुधारायला जातच नाही. इगो, मी का म्हणून कमीपणा घ्यायचा, कशासाठी? कोण आहात तुम्ही? कोण विचारतं तुम्हाला मार्केटमध्ये? प्रत्येकाला कसा वेगळा इगो असतो, कशासाठी पाहिजे? मी तो मैत्री नकोच. म्हणजे माझे लहानपणापासूनचे मित्र आजही आहेत, इतकी वर्ष झाली आमची भांडणं झाली, मारामार झाल्या, समज गैरसमज, पण समोर बसून आम्ही ते सोडवले, त्यातनं मार्ग काढले आणि आमची मैत्री अबाधित आजपर्यंत सुद्धा राहिली. मैत्रिणी आहेत, खूप छान आहेत आजही. लहानपणी जसं प्रेम होतं तसंच आज पण आमच्या मैत्रीमध्ये बाधा नाही आहे, तेवढंच प्रेम आमच्या मैत्रीमध्ये आहे. मी जेवढं आता मी मॅच्युअर झालो कदाचित तर एखाद्या वेळेला जास्त झालं असेल आमचं प्रेम. अजूनही आमची चेष्टा मस्करी आम्ही एकत्र जमल्यावर होते, खरं म्हटलं तर आमची ही वेळ असं म्हणलं तर. पण मला सध्या चेष्टा मस्करी करायला वेळ कशाला लागतं? तुमचा स्वभाव जर खूप छान असेल तर तुम्ही कितल्याही वयामध्ये छानपैकी आनंद चेष्टा मस्करीचा लुटू शकता, घेऊ शकता, लुटू शकता, देऊ शकता. तर मैत्री, मी म्हणून अध्यात्मामध्ये पहिल्यांदा तुम्ही मैत्री करा, देवाशी सुद्धा पहिले तुम्ही मैत्री करा आणि मग तुम्ही नाती जोडायला. आधी तुमच्या त्याच्यामध्ये गिव्ह अँड टेक होऊ द्यात. मैत्रीमध्ये सुद्धा अंदाज आला पाहिजे की हा कुठपर्यंत आहे, का तोच नुसतं आपल्या वन साईड लुबाडतो आपल्याला, मैत्रीच्या नावाखाली तोच आपल्याला त्रास देतोय का? एक तर्फीच मैत्री चालली आहे, त्याला काहीच त्याचं नाही आहे. आजकाल असंच आहे, म्हणजे गुरु शिष्यांमध्ये सुद्धा मैत्री हवी नाहीच आहे, व्यवहार झाला. मी त्याशी म्हणल्याप्रमाणे व्यवहार आहे. एक गुरु बदलला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, हिंडत असत बघा काही लोक. मला इकडे नाही पसंत पडलं, मला तिकडे नाही पसंत पडलं, मला तिकडे नाही पसंत पडलं, तुला पसंत काय? कारण त्याचा स्वतःच विश्वास नसतो. मित्र सुद्धा त्याच्या आशेने बदलत राहतो. आज हा मित्र नको, उद्या तो मित्र पाहिजे. विशेषतः व्यवहारामध्ये मित्र आपलेपणासाठी मित्र फार कमी, आपल पोट्यापणासाठी मित्र खूप होतात. माझा मतलब काय तरी, त्यांच्याशी मैत्री करू आणि ती मैत्री वाढवायला सुरुवात करतात. मग त्यातनं बरोबरचे व्यवहार आणतात, हळूच एखाद्या गोष्टी सांगायला सुरुवात करतात आणि मग तिथे कुठेतरी पुन्हा बाध यायला लागते. ज्याला या गोष्टी कळतात तो त्याला डिस्टन्स तडोष ठेवतो. काही जण म्हणतात बघा की एकदाशी मैत्री तू कर नक्की, पण जरा थोडं चार हात लांबून म्हणजे समजून घ्यायचं. आपण या रोजच्या व्यवहारामध्ये आहेत या गोष्टी. त्यामुळे निखळ मैत्री फार क्वचित. सिनेमात सुद्धा दाखवतात, सिनेमात कितीतरी मैत्रीवरती पिक्चर आहेत, कितीतरी त्याच्यात पुन्हा फाटे फुटलेले दाखवले आहेत त्यांनी. पुन्हा ते गैरसमज, समज गैरसमज, पुन्हा ते स्टोरी
गैरसमज काढतात, त्यातला एखादा मरतो, जाताना काहीतरी सांगून जातो, असं काहीतरी कुठेतरी त्याचा एंड करतात. किंवा जी मैत्री पुन्हा गैरसमज काढून जाते, पण मग तुम्ही मैत्री तुझ्या परत मी नाचवून नाही. साधनेमध्ये पण तसंच आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीवर जर तुम्ही मैत्री तुम्ही एखाद्या गोष्टीशी केलीत तर ती प्रामाणिकपणे मैत्री करा आणि मग बघा साधना तुमची कशी होत आहे. पहिल्यांदा तुम्ही एक गोष्ट करायला पाहिजे की त्या मैत्रीचं नातं खूप निखळ आणि स्वच्छ असायला पाहिजे. तर तुम्ही स्वतः आधी पहिल्यांदा स्वतःशी मैत्री करायला लागा. माणसं स्वतःशीच मैत्री करत नाहीत, दुसऱ्यांशी करायला लागली. त्याला माहितीच नाही मी काय आहे. जी माणसं स्वतःवर प्रेम करत नाहीत, स्वतःशी मैत्री करत नाहीत, ती माणसं दुसऱ्यांवरही मैत्री करू शकत नाहीत. तुम्ही अशी उदाहरणं जर बघत गेलात तुम्ही जीवनामध्ये तुमच्या रोजच्या व्यवहारामध्ये, तर तुमच्या लक्षात येईल की आपले मित्र नक्की खरंच किती आहेत आणि आपले उपयोगी किती पडतात. म्हणजे लोक असं म्हणतात की माझ्या संकटकालीन मित्र म्हणजे एखादा उपयोगी माणूस आला तो माझा खरा मित्र. असं काही नाही. तुम्ही संकट आणता कशाला ते त्याची परीक्षा बघायला. चुकून आलं एखादं गोष्ट ठीक आहे, मदतीचा हात घेऊन त्याच्यामुळे त्याची परीक्षा घेणं, यापेक्षा तर तुमच्याबरोबर किती वर्ष राहिला समजा त्याची परिस्थिती नाही आहे, तो नाही मदत करणार तुम्हाला, नाही मैत्रीचे नातं निभावणार तो, पण दिलासा तर देईल. आजकाल ह्या लोकांना ही मॅच्युरिटी हा शब्दच लोकांना कळत नाही नक्की एक्झॅक्ट काय. मैत्रीचं सुद्धा तसंच आहे, स्वतःशीच मैत्री आपण करत नाही तर आपण दुसऱ्याशी मैत्री काय करणार. मला नेहमी असं वाटतं की स्वतःशी आपण खूप छान असावं, आपल्यामध्ये खोट नाही, आपल्या मैत्रीमध्ये आपल्या जीवाशी आपल्या खोट नाही पाहिजे. आपण स्वतःला नाही फसवलं पाहिजे कधी, दुसऱ्याबरोबरच फसवतो दररोज आपल्या लोक माणसं फसवतात व्यवहारात हे चालू असतं, पण स्वतःला का फसवावं. स्वतःच्या मनाला तुम्ही फसवता म्हणजे तुम्ही मैत्री तुम्ही करत नाही स्वतःशी सुद्धा. मग कुठेतरी तुम्हाला कधीतरी असं तुम्हाला वाईट वाटायला लागतं की माझं खूप चुकलं, वेळ गेलेली असते. म्हणून मी म्हणतो की साधनाला बसायच्या अगोदर पहिल्यांदा स्वतःला विचारा, खरंच माझं ह्या अध्यात्माशी मैत्री आहे, खरंच या मंत्राबरोबर माझी मैत्री आहे, खरंच प्रामाणिकपणे ह्या गुरुशी माझी मैत्री आहे, खरंच या मित्राबरोबर माझी मैत्री आहे, जी मी आयुष्यामध्ये गोष्ट करतो त्या प्रत्येक गोष्टीबरोबर माझी मैत्री आहे, हे पहिल्यांदा विचारायला शिका, अनुभव घ्या आणि मग अध्यात्मामध्ये तुम्ही काही करा. पक्क असेल, एकदम पक्क, मग त्यातनं बाजूला तुम्ही जाणार नाही किंवा तुमची मनस्थिती द्विधा होणार नाही, कारण तुमचं स्वतःवरतीच एवढा विश्वास आहे मैत्रीचा, तो हलणार नाही, ढळणार नाही. म्हणजे परीक्षेला गेल्यानंतर सुद्धा मला कधीतरी घरातलं विचारायचं काय लिहिलंस, मी ठामपणे सांगायचो मला वाटत मला एवढे मार्क मिळतील, लिहिलंय कारण माझी माझ्या स्वतःवरची प्रामाणिकपणे मैत्री आहे माझी. मी मला स्वतःला कधी फसवून घेत नाही, मी स्वतःला कधी फसवत नाही, आजपर्यंत मी स्वतःला कधी फसवलेलं नाही. तुम्ही लोकांना फसवलं का नाही, लोकांना असं वाटलं तर मी काहीच करू शकत नाही, पण मी स्वतःला कधी फसवलं नाही. त्यामुळे छान म्हणजे कसं जगावं अध्यात्मात हे माझ्या गुरूंनी मला खूप छान शिकवलं, कारण मी माझ्या गुरुची कधी प्रतारणा नाही केली. मी वारंवार हेच सांगतो तुम्हाला की गुरुची प्रतारणा मी कधी केली नाही. छानपैकी मैत्री जगायला शिका, सुंदर जगायला शिका. आपली बायको आहे, आपली बहीण आहे, आपली मुलगी आहे, आपला मुलगा आहे, आपले वडील आहेत, आई आहे, अजून नातेवाईक, त्यांच्याशी पहिल्यांदा चांगली निखळ मैत्री करा, स्वच्छ निखळ मैत्री.
आणि म्हणून बघा आयुष्यामध्ये तुम्हाला त्याचा किती लाभ होतो. अध्यात्मामध्ये सुद्धा करताना पहिल्यांदा तुम्ही मैत्री करा, प्रत्येक गोष्टीत तुम्ही मैत्री करा, साधनेशी तुम्ही मैत्री करा, ध्यानाशी तुम्ही मैत्री करा, जपाशी तुम्ही मैत्री करा. मग बघा तुमच्यासाठी सुख होणार नाही, कारण त्याच्यामध्ये असणारा जो प्रामाणिकपणा आहे हा तुम्हाला दिसेल आणि मग तुम्हाला ते आत्मसात होईल. म्हणजे जेव्हा मैत्री निखळ असते त्यावेळेला खूप गाढी दोस्ती होते. बघा कधी कधी आपण यांची दोस्ती किती वर्ष हो, खूप छान दोस्त आहेत. त्याचं कारण असं असतं की त्यांच्यामध्ये काहीही झालं तरी गैरसमज नाही येत. आपल्या याच्यामध्ये कोणतरी सांगतो ना आपल्याला कारण हलके गैरसमज होणारच, कारण आपल्याला आपल्यावर विश्वास नाही, आपलीच आपल्यावर मैत्री नाही, आपल्या आपल्याशीच मैत्री नाही आहे, तर आपण दुसऱ्याशी काय करणार. म्हणून सगळ्या लोकांनी लक्षात ठेवा, आपल्याला यापुढे पहिल्यांदा स्वतःशी मैत्री करायची आहे छानपैकी. स्वतःशी मैत्री करा. तर एका पिक्चर दाखवलं बघा, आमिर खान म्हणाल ऑल इज वेल ऑल इज वेल, काय तो प्रकार हाच आहे. सगळं चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, म्हणजे मी स्वतः छान आहे, मी स्वतः छान आहे, मी चांगलं आहे, मला चांगलं वाटतंय, हाच प्रकार होतो. थोडंसं वेगळ्या पद्धतीने केलं आहे त्यांनी, पण स्वतःला जागे केलंय त्यात सुद्धा त्यांनी. म्हणजे तो पिक्चर बघताना काही गोष्टी त्यातल्या खूप चांगल्या आहेत, त्या घेण्यासारख्या आहेत. मैत्री, मला असं वाटतं तुम्ही पहिल्यांदा स्वतःवर खूप चांगली मैत्री कराल, स्वतः बरोबरची, आणि त्यातनं भरपूर काही तुम्ही मिळवाल. अजून बरेच विषय आहेत आपल्याला बरेच बोलायचे, अजून अनेक विषयांवरती चांगल्या. नमस्कार. तर मंडळी, काकांनी आपल्याला मैत्री आणि मैत्रीच्या नात्यातली ही भावना उलगडून सांगितली, आणि हीच भावना काकांनी सुद्धा त्यांच्या वृक्षांबरोबर सुद्धा जपली. म्हणूनच आज 5,500 वृक्षांच्या रूपातला त्यांचा हा मित्र परिवार मठामध्ये दिमाखात उभा आहे, निसर्गाचं संवर्धन करण्यासाठी आणि आपल्या सर्वांना स्वच्छ प्राणवायू आणि सकारात्मक ऊर्जा देण्यासाठी. तर मंडळी, सध्या मठामध्ये वृक्ष लागवडीचं काम सुरू असल्याने मठ काही काळ बंद राहणार आहे. मठ खुला होण्याची तारीख आम्ही लवकरच जाहीर करू, तेव्हा तुम्ही सपरिवार मठाला भेट द्यायला, नक्षत्र परिक्रमा करायला येऊ शकता. आज इथेच थांबूया, भेटूया पुढल्या भागात.